कल्याण डोंबिवली महानगर पालिका क्षेत्रातील नाली सफाईसाठी दरवर्षी करोडो रुपयांचा ठेका दिला जातो, मात्र ठेकेदार स्वतःच्या मनमानी पद्धतीने काम करतात, तर पालिका प्रशासनाचा या ठेकेदारांवर कोणताही अंकुश नसल्याचा आरोप करत यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी केला. त्याच्यामध्ये राजकीय लोकच हे टेंडर घेतात, फक्त दुसऱ्याच्या नावाने घेतात. त्या गटारामधून फक्त फ्लोटिंग कचरा काढला जातो, जे प्लास्टिक वगैरे असतं, आणि तो बाजूला टाकला जातो आणि तो पुन्हा पावसामध्ये पुन्हा वाहून त्या गटारामध्येच येतो. खरं तर हे गटारं साफ करण्याच्या याच्यामध्ये खालती जी घाण असते, खरी गटारामध्ये दोन दोन तीन तीन फूट घाण असते, ती घाण साफ केली पाहिजे. ती घाण मागच्या कित्येक वर्षापासून काढली जात नाही. मोठे जे मेन जे विठ्ठलवाडीचा नागा आहे, संतोषनगरचा नागा आहे, ह्या दोन्ही नागांच्या इथं जर आपण बघितलं तर फक्त फ्लोटिंग कचरा काढला जातो आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस कंटिन्यू दोन तीन तास पाऊस पडला, चार तास पाऊस पडला का ते पाणी भरून जातं, लोकांच्या घरामध्ये पाणी भरलं जातं. आज लोक एवढं टॅक्स भरल्याच्यानंतरसुद्धा एवढ्या साध्या सुविधासुद्धा महानगरपालिका व्यवस्थित देत नाही. हे कचरा साफसफाई आणि खड्डे भरणे रस्त्याचे ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे आणि हे भ्रष्टाचार सर्व लोक मिळून करत आहेत. नाही, महापौर मॅडमनीच पाणी दौरा केला पाहिजे असं नाही. प्रत्येक माणसाचा, प्रत्येक व्यक्तीचे ते जिम्मेदारी आहे. त्यांनी आता जर मी जर सांगितलं तर आमदारांनी प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होणार नाही, प्रत्येक ठिकाणी गटारं बघणं, पण ही प्रत्येक नागरिकांची सुद्धा जिम्मेदारी आहे आणि प्रत्येक लोकप्रतिनिधींची जिम्मेदारी आहे का त्यांनी प्रत्येक ठिकाणी साफसफाई होते का नाही, जो कचरा बाहेर काढला जातो, जे घाण बाहेर काढली जाते ती उचलली जाते का नाही हे बघितलं पाहिजे. कारण ह्याच्याकडे जे महापौर मॅडम असतील किंवा मी असेल असे मोठे जे कोणी असतील, तर महापौरचा मॅडम पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिका येते, त्याच्यामुळे प्रत्येक महापौर प्रत्येक ठिकाणी महापौर जाऊ शकत नाही. किंवा माझ्या मतदारसंघात जर बघितलं तर जवळजवळ 4 लाखाच्या जवळपास लोक वसते, तिथं प्रत्येक ठिकाणी मी पोचू शकत नाही. पण तिथल्या जर प्रत्येक नागरिकांनी त्याकडे लक्ष दिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधिकाऱ्यांनी तिथल्या त्या कामाकडे लक्ष घातलं पाहिजे तर नक्की साफसफाई होते का नाही. अधिकाऱ्यांना तिथे मी एक अधिकारी होता आणि त्याला विचारलं का हे साफसफाई बरोबर आहे, हां बरोबर आहे साहेब, ते पूर्ण साफ केलं होतं, आजच पुन्हा आलं. पण तिथे जर तुम्ही बघितलं तर महिन्या 2-3 वर्षाची घाण तिथे पडलेली आहे आणि तो सांगतो आज पुन्हा ही घाण तेवढीच भरली. आणि म्हणून मी त्या फोकंडवरती चढून मी त्यांना ते साफ करून दाखवलं तर किती घाण आहे आणि कशी घाण, ती एका दिवसात येऊ शकते का? पण ह्याकडे कोणी लक्ष देत नाही. अहो, मी प्रशासनाचा अजिबात अंकुश नाही आहे, कारण की मी त्या दिवशी आयुक्त साहेबांना सुद्धा दाखवलं, त्याच्यानंतर त्यांनी बघितल्याच्या नंतर आयुक्तांनी त्यांना सांगितलं का हे व्यवस्थित घाण साफ झाली पाहिजे, त्याच्यानंतरसुद्धा जैसे ते वैसेच. आणि आता जर 1-2 दिवसांनी पाऊस पडला तर सांगणार आमची साफसफाई झाली होती, पण पुन्हा तो कचरा त्याच्यामध्ये वाहून गेला असं सांगितलं जात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवसात नालेसफाई कितपत झाली आहे याचा दौरा महापौर विनीता राणे यांच्यासोबत करणार आहोत. नालेसफाईची पाहणी येत्या 2 दिवसात महापालिकेतर्फे महापौर आमच्या विनीताताई राणे यांनी आम्ही करणार आहोत. नालेसफाई झाली नाही असा काही लोकांचा आरोप आहे, त्याच्यात किती तथ्य आहे परवा आम्ही स्वतः जागेजागेवर जाऊन जिथे नाले तुंबायची हिस्ट्री आहे तिथे जाऊन बघणार. त्याच्यावरती जर कॉन्ट्रॅक्टरनी नालेसफाईचं काम व्यवस्थित केलं असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.